इकडे बघा भाऊंनी बनवले मस्त हे झणझणीत गावरान मटण. तुमच्या घरला मी गेलो, गेल्यावर या बसा आपल्या सोयऱ्या आल्यापुरतं बोलावं का, तुम्ही लेकीला कसं आणायनी म्हणते. पहिला प्रश्न आज नॉनव्हेज भाऊ बनवणार आहेत, तर तुम्ही पाहणार आहात आमच्या सासरे बुवांच्या हातचं नॉनव्हेज. दरवेळेस आता जावाई वर्सेस सासू चाललंय बघा इथं. हे जावाई आहेत ते ह्या सासू विषयी कंप्लेंट करायला, हे जावाई आहेत ते ह्या सासू विषयी कंप्लेंट. आपली लेक म्हणजे झालं. शुभ सकाळ मंडळी. सकाळी उठल्याबरोबर जी काही कामं असतात ती सगळी झाडलोट वगैरे झालेली आहे, क्लिनिंग झालेली आहे. त्यानंतर मग मी डोकं धुतलं आणि मग देवपूजा करायला घेतली. एक वेळेसचा चहा ऑलरेडी झालेला आहे आणि त्यानंतर इंट्रो शूट करायला घेतला. अर्थात घरात सगळेजण आहेत त्यामुळे. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवर आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पाहू शकता बाहेर पाऊस सुरू आहे आणि काल रात्रीपासून पाऊस येतोय, जवळपास 7 वाजल्यापासून, आणि अजूनही चालूच आहे. आता किती वेळ झाला तरी पाऊस बंद झालेला नाही आहे. तर आज पुन्हा एकदा नॉनव्हेजचा बेत आहे आणि आपल्याकडे व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन दोन्ही आहेत. तर जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी या इथे तुम्हाला दाखवते. जिलेबी आहे, हां इथं बघा. जे खात नाही त्यांच्यासाठी. सर्वांना तर माहिती आहे गावाकडची मंडळी आलेली आहेत आणि सकाळच्या वेळी कुणालाही नाश्ता नाही, चहा एक लागतो, त्यानंतर डायरेक्ट जेवण करतात. म्हणून इथं मी कणिक मळलेली आहे, चपात्या करते, दोडका चिरून घेतलेला आहे आणि वरण भात सुद्धा लावले. बघा सकाळची गडबड कशी. भारी वाटते ना ग. गप्पा मारत मारत स्वयंपाक चाललेला आहे, बोर होत नाही मेन म्हणजे. आणि इकडे बघा श्रीचा आगावपणा बघा, झोपेतून उठलाय. राहू शकतो तो गावाकडे, तुमच्या सोबत राहणार सांग. हे लागेल बघा कुणाला बघा. मज्जा बाबा, आजीच्या हातून दूध प्यायला लागलंय. झालं की किती गोष्टी भरलेली आता बघा का बघ जिकून पाड केलं आणि हुशार आहे, हुशार आहे. तर आज नॉनव्हेज भाऊ बनवणार आहेत, तर तुम्ही पाहणार आहात आमच्या सासरे बुवांच्या हातचं नॉनव्हेज. दरवेळेस तुम्ही श्रीमंत सर करायचं तर आज मटणाचा बेत आहे ना, तो आमचे भाऊ बनवणार आहेत. लहानपणापासून आई मटण खात नॉनव्हेज खात नसल्यामुळे वडीलच बनवायचे आणि मला त्यांच्या हातची भाजी खूप आवडते. तर त्यांची भाजी मला प्रचंड आवडते. त्यांची पद्धत आहे गावाकडची. कांदा तळून घ्यायचा का अगोदर, अद्रक, मग कोथिंबीर. हा कोथिंबीर नाही आहे बघा. हो आता अद्रक. मी बऱ्यापैकी चपात्या भाकरी केलेल्या, पण गिरजाताई टाकतात आजींसाठी भाकरी, कारण आजी खात नाहीत शिवता शिवतीचं, त्यामुळे.
तर याच्यात दोन्ही ओला मसाला टाकलाय, कोल्हापुरी अस्सल ओला मसाला. बघूया लय टेस्टी भाजी वाजता भारी येतो एकदम. आपल्या भाकरी रेडी झालेल्या आहेत. आजी तुम्ही का बोलवत नाही भाऊंना? तुमच्या मुलीलाच बोलवत आहे. शेताला जायचं जर समजा तुमच्या घरला मी गेलो, गेल्यावर या बसा आपल्या पुरतं सोयऱ्या आल्या पुरतं बोलावं का? होय. तुम्ही लेकीला कसं आणायनी म्हणते. पहिला प्रश्न यांच्या भावजाईचा बी ह्यांचा बी. मग आलेल्या का गेलं तर लेक घेऊन जावं, नाही तर जाऊन या असं काय. तुम्ही आलो बोलायला त्यांना बी का बरं आणलं नाही म्हणते आता. तसं नाही, म्हणणं सोपं आहे, पण समोरच्याला आधी त्याचा इंतजाम करायचा. पहिला प्रश्न निघतोय की लेकीला का आणलं. आजी का हो तसं? म्हणजे त्यांची लेक गेली तर किंमत होणार नाही तर नाही. काय म्हणते आजीचं काम माझ्या म्हणजे बघ लेकीची बाजू आमचं काहीच महत्व नाही. आता जावाई वर्सेस सासू चाललंय बघा इथं. हे जावाई येत ते ह्या सासू विषयी कंप्लेंट करायला, हे जावाई येत ते ह्या सासू विषयी कंप्लेंट. आपली लेक म्हणजे झालं का विषय संपला का? एखादी वेळेस लेकीला लांब ठेवायचं, जावायचं इंतजाम करायचं. असं असते आजी देत नाही तर लेकीचा विषय आहे का म्हणणं आहे तुझं? काय म्हणता आई? काय नाही. का म्हणावं. मला मिळालं तेवढं बस, तुम्ही करून खावा. म्हणते का मामी. यायचं, जेवायचं, जायचं. आता 1 वर्ष झालं बघला. मी गेलं ते तर का तिला का आणाले सोबत घेऊन फिरायचं असते. म्हणजे का सब काय नाही राहते आमच्यात. सत्याला का बरं आणलं? आमच्या गावात नाही का म्हणते सोपा. असं बोलते. नाही बोलावं बरोबर आहे, पण तिला तिथं ठेवा म्हणून डब्बा तेवढा आमचा पाठवा म्हणून ठेवतो म्हणले. मी वाट बघितलो 1 दिवस. ऐका जेवण सुद्धा केलं नाही. बबल्या पोरवाला देऊन वाट लावता म्हणले. मग हिने तर सांगावं लागेल का बाबा बबल्या डब्बा घेऊन जा म्हणून. हिने का म्हणली डब्बा का किंवा काय तर करून खातेल म्हणली. बरोबर आहे. आई असं का? मी आल्यावर विचारलो डब्बा का पाठवेल नाही, नको म्हणली. पुढची समोरच बी तोडायचं, आपण बी करून खायचं सोडायचं, निवळ यांच्या आशेवर जगायचं. बरोबर आहे. तुम्हीच या जवळ आहे किंवा का ह्या जीचं निदान 1 दिवस राहा म्हणलं तर राहत नाही आमच्या घरी. ऐकत त्यांच्या लिकीला तेवढं ही म्हणायचं चुका घ्यायचं. आणि येऊन राहावा म्हणलं तर लंगडी झाली, हिरी बी आलो तर बाजारातून उद्या जावा म्हणलं तर 1 दिवस थांबत नाही. निवड 1 हाय ती बी घेऊन जायचं, तुम्ही येऊन डब्बा ही म्हणायचं. जनावरावर एवढं प्रेम आहे ना, ते कधी यायला इकडे तयार होत नाही. ते सारखं म्हणतात ते उपाशी मरतील, कोण काळजी घेणार. बघा काय म्हणाले नाही राहता येत नाही. ज्याचा त्याचा उद्योग. तुम्ही आता अर्धा उद्योग टाकून चला म्हणल्यावर तयार होऊन आला. पर्यंत थांबा की आम्ही विचार ठरवला यावर्षी जनावर विकलं का आराम येऊन बसणे, इकडे येणे जाणे. लय चांगलं. यावर्षी कठीण आता मला हातापायला हालचाल राहील आणि एक विचार करते तसल्या घरातून मी जनावर असल्यामुळे जगलं समजा. व्यायामामुळे कुठल्यापासून दिवसभर आता एक माझ्या बरोबरचा माणूस आहे. आता सध्या वाटायला लागले हालचाल नाही.
तर ती पोटासाठी त्यानं कुठं चौकशी केली नाही, मला काय झालंय म्हणून आराम बसण्यानं त्याला कळूनच आली. आता त्रास झाला. वय झाल्यास पुन्हा जास्त आता त्याला कुठं 11% आजार होता, आता 100%ला पोचला. हे बघा इकडे हे सगळे व्हेजिटेरियन आहेत. गिरजाताई, आजी, आई, आमची आई आणि हे नॉनव्हेज खाणार आहे. ते तिकडे बसणार किचन मध्ये. सध्या तुम्ही का बरं इकडं? मग नुसतं रस्सा तर खायचा. काय काय आहे, काय काय आहे तुमच्या जेवणामध्ये? काय काय आहे? वरण आणि दोडक्याची भाजी, वरण दोडक्याची भाजी पुन्हा बर. इथं जेवण म्हणलं होतं मी तर तुला. तुम्हाला इकडचं दाखवते. हे बघा भाऊ टेस्ट करायला. हो. आणि इकडे बघा हे मस्त तिखट सपक, ते काय आहे? हे तिखट आहे मसाला. हे बघ असं जवळ झाले वाटलं. काय? कसं वाटतंय? भारीच. रेग्युलरचा आवडीचा प्रश्न असा. हे बघा शाकाहारी मंडळी, शाकाहारी. मी मग सारी आहे पण ना मी नाही खाणार आज म्हणून. डोकं धुवावं लागतंय. पाऊस चालू आहे, केस वाळत नाही. आज तरी पण खाल्लेलं बरं. इकडे बघा भाऊंनी बनवले मस्त हे झणझणीत गावरान मटण. गावरान मटण तुमच्या हातचं दाखवा की. हे बघा कसा कट आलाय, एक नंबर. श्री ओळख आहे का माझी? अरे ओळख आहे माझी? ओळख नाही. काय काय बघा भाऊंचं जेवण चालू आहे आता. कुणावर डाव आहे? श्री दुसरा सापडला श्री झाले राज्य कुणावर डाव आहे? कुणावर राज्य आहे? श्रीवर श्रीवर. शोधायलास तू. भांडे घासते आता. बघा हे नॉनव्हेजचं पातेलं बरंच झालेलं जेवण आता सगळ्यांचं आवरलंय. आणि भांडे खूप जास्त होते, अर्धे घासलेत अर्धे राहिलेत. आणि परत मग पुढचा जो ब्लॉग आहे आणि झाडून वगैरे काढायचे, फरशी पुसून घ्यायचे. ते झाल्यानंतर मग भेटते मी तुम्हाला पुढच्या अपडेट्स दाखवते. स्टेट. तर इकडे बघा हे चिल्लर पार्टी लपाछपी खेळायला घरात. आणि इकडे हे टीव्ही बघायला लागलेत सगळेजण. जेवण झालेत आमची. इकडे आजी आणि संध्या आराम करतायत. मी झाडू मारते. भांडे आणखी थोडेसे राहिलेत तर भांडे घासून घेते. आणि मग मस्त जेवण वगैरे झाले. आणि पाऊस अजूनही चालू आहे. म्हणजे बघा कधीपासून, काल रात्रीपासून पाऊस सुरू झालाय. आणखी पण चालू आहे पाऊस. चला हे बघा लपाछपी. शेवटचं काम म्हणजे लादी पुसून घ्यायचं, तर ते सुद्धा झालेलं आहे. खरंच गारा पडायला लागल्यात श्री. हो आता पावसात जायचं नाही. हा फटके खाणार. छत्री मिळणार नाही, सर्दी होते असल्याच्यात गेलंस. श्री आते. हा तांदूळ नाही येत, ते गार आहेत. गार आहेत त्या, तांदूळ नाही. श्री पाऊस लागतं, आत ये आत ये. श्री बाळा प्लीज. ऐकणार आहेस का नाही तू? ठीक आहे जाऊ दे. मग मी बॅग भरते. थांब बॅग भरते, जाते मी. मग
पाऊस तर सुरूच होता, पण अचानक गारा पडायला लागल्या आणि आता तुम्हाला दिसेल की किती भयानक स्थिती झालेली. अक्षरशः जीव मुठीत घेऊन आम्ही बसलेलो. 1 मिनिट होल्ड करा. काढा. पावसापेक्षा जास्त मोठं वादळ सुटलं आणि सगळी झाडं वगैरे पडलेली समोर तुम्ही पाहू शकताय. अक्षरशः मोठमोठाली झाडं ही अशी कलली, काही झाडं पडली पण, आणि आमच्या समोरच्या घरावरची तर कौलारू होती ना, जी कौलं, ती सुद्धा खाली पडलेली तुम्ही पाहू शकताय. आणि त्यामुळे मी या व्हिडिओचा प्रॉपर एंड नाही करू शकले. सो या इथेच हा व्लॉग थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.